मोडाणीसह परिसरात गेल्या आठवडाभरापासून पावसाची रिपरिप चालू असून या रिपरिपमुळे नैसर्गिक वातावरण थंड झाले आहे. या सातत्याने पडणाऱ्या पावसामुळे सध्या कोकणचा फील प्रत्येकाला जाणवत आहे. आठवडाभर संततधार सुरू असल्याने आता पाऊस कधी एकदा उघडतोय याची नागरिक वाट पाहत असले तरी मुले मात्र आनंदी दिसत आहेत. या आठवड्याच्या सुरुवातीलाच पावसाने शाळा सुटतानाच हजेरी लावल्याने घरी परतताना मुलांनी पावसात भिजण्याचा मनसोक्त आनंद लुटला, तर काही मुलांची धावपळ झाली. काही मुले पाऊस बिनधास्तपणे अंगावर झेलत निवांत रस्त्यावरून घरी परतत होती, तर काही पावसात भिजत सुसात पळत सुटली. काही जण पाऊस कमी लागावा म्हणून दप्तरच डोक्यावरून घेऊन चालत होती, तर काही जण हात पॅड कच्ची वही डोक्यावर धरून चालतानाची दृश्य रस्त्यावर दिसत होती. पावसात भिजण्याचा आनंद घेत असताना दप्तर भिजू नये म्हणून काही मुले दप्तराची काळजी घेत होते, तर काही जण बिनधास्त दप्तराची काळजी न करता पावसात भिजत होते. शाळा सुटतानाच पाऊस आल्याने जवळपास सर्वच मुलांची त्रेधा तिरपीट उडाली असली तरी पावसात भिजत मुले घरी पोहोचली. पावसात भिजत गेलेल्या काही मुलांनी सर्दी आणि तापाला सामोरे जावे लागले. पावसात भिजून आजारी पडलेल्या मुलांनी मात्र 2-3 दिवस नंतर शाळेला दांडी मारली. नंतर मात्र आठवडाभर पाऊस राहणार असल्याचे समजल्यानंतर मुलांच्या पालकांनी मुलांना रेनकोट छत्री वापरण्यास दिली आहे. त्यामुळे मागील 2-4 दिवसापासून लहान मुलांनी रेनकोट छत्री वापरण्यास सुरुवात केली आहे. गेले आठवडाभर संततधार सुरू असल्याने मुलं मात्र या पावसाचा आनंद लुटत आहेत.